ती गेला आणि शेपूट राहिली. नंतर सगळं तुमचंच होतं. कशाला करायची एवढी घाई? अहो, थोडं अंतर पुढचंच होतं. परके जोडून परिवार बनवला, कुटुंब मोठं केलं होतं. रोषणाईचं स्वप्न त्याने प्रत्येक माणसाला दिलं होतं. एकेकाची समजूत तो तुमच्याचसाठी काढत होता. अहो, प्रत्येक मताला तुमच्यासाठी किती तळमळीने जोडत होता. पण ऐनवेळी घात केलात आणि घरातच फूट टाकलीत तुम्ही. शेजाऱ्यांशी गट्टी लढवून आपलीच तिजोरी लुटलीत तुम्ही. अहो, फूट टाका आणि राज्य करा एवढं साधं सोपं गणित होतं. डोळ्यात चमकणारं लुकलुक दिसणारं काचेचं ते माणिक होतं. मग फाटेल हात, होतील जखमा आणि चिघळून जाईल शरीर. कोण थांबवेल मग रडणं तुमचं आणि कोण देईल धीर? अहो, लक्षात ठेवा शेजाऱ्यांचा डाव जरी भलता आहे. अहो, लक्षात ठेवा शेजाऱ्यांचा डाव जरी भलता आहे. ते शेवटी शेजारी हो, पण खरा बाप तर चुलता आहे. पण चुलत्याने शहर दाखवले आणि तुम्ही गावात सोडून आलात. थकलेल्या बापाला सोडून शहाण्यांनो भुरट्यांच्या मागे गेलात. अहो, मग दूर तारे, दूर सूर्य आणि दूर तुमचा तो चंद्र आहे. जरी तुमचा बाप असेल तो, पण त्याचा पुत्र जितेंद्र आहे. तुमचं तुम्हाला कळेल एक दिवशी, तेव्हा रुसलेला असेल तो. हुंदका दाटेल अक्षरशः आणि पावला पावलात दिसेल तो. मग आठवेल एक एक गोष्ट आणि मग हिशेब लागेल. मग आठवेल एक एक गोष्ट आणि मग हिशेब लागेल. किती दिलं आणि काय काय केलं, अजिंक्य नजरा पाडून बघेल.